वसई विरार महापालिकेमध्ये बहुजन विकास आघाडीनं 71 जागांसह स्पष्ट बहुमत मिळवलं असलं तरी भाजपनं ऑपरेशन लोटस राबवून भव्याचे नगरसेवक फोडण्याची तयारी सुरू केली आहे। भव्या अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी मात्र या चर्चेचा समाचार घेतला। ते म्हणाले की असले धंदे करू नका, आधीच लोकांनी तुम्हाला धडा शिकवलाय, आता हे नाईते धंदे करत बसलात तर लोक शेण घालतील तुमच्या तोंडात, असा थेट इशारा हितेंद्र ठाकूर यांनी भाजपला दिला। तर माझा एकही नगरसेवक कुठे जाणार नाही असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला। काय सांगाल, तुमचे नगरसेवक आलेले आहेत, परंतु इथे एक चर्चा सुरू आहे की लोटस ऑपरेशन होणार आहे। मला माहित नाही। लोकांनी धडा शिकवलाय तुम्हाला ऑलरेडी, आता हे नाहीते धंदे करत बसले तर शेण घालतील लोक तुमच्या तोंडात, एवढंच सांगतो यावेळी।